आणि इथे मात्र बोल्ड स्वरूपामध्ये बाद होताना दिसेल. पहिला धक्का बसतोय 5 या धावसंख्येवरती श्रीजा LIC संघाला. कारण इथे मात्र सूरज भुते यांचं देखील भवितव्य या सामन्यावरती लागून राहिलं. कारण हा सामना जर का इथे विजयी LIC शिरगाव झाला, नक्कीच सूरज भुते देखील जरी पंच आपले काका असले तरी देखील त्यांच्या विरोधात जाताना दिसतील. कारण मैदानावरती पंच जरी काका असले तरी त्यांच्या देखील विरोधामध्ये जाताना का दिसतील. कारण हा LIC संघ इथे विजयी होणं गरजेचं आहे. कारण LIC संघ जर का कारण येताना दिसेल. पहिल्या चेंडूचा चांगला समाचार घेतला गेला. मित्रांनो, सांगायचं झालं तर धामणशामधून हे दोघं खेळाडू खेळत असताना एका साईडला विरू असेल, एका साईडला करण असेल. नक्कीच ही स्पर्धा खेळत असताना नक्कीच आपला प्रभाव पाडू शकले नाहीयेत. कारण हे दोन्ही फलंदाज एका संघामधून खेळताना दिसतात. इथे मात्र अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. एका धावेने संघाची धावसंख्या इथे दुहेरी आकड्यामध्ये जाताना दिसेल 10 धावा. पुन्हा एकदा सामन्यात शुभमच्या गोलंदाजीवरती करण कशा प्रकारे सामोरं राहतोय बघायचं. करण इथे मात्र फुल टॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उठवला जातोय 4 धावांसाठी. आणि नक्कीच रस्त्यावरती मित्रांनो परेशजी दुर्गवळी नाचताना दिसतील. कारण हा सामना LIC शिरगाव संघाला सपोर्ट करत असतील. कारण LIC संघ इथे विजयी होताना दिसला पाहिजे, तरच गणेश कृपा उद्योग समूह देखील या सामन्यामध्ये कमबॅक करताना दिसेल. नक्कीच षटक झालं होतं या अगोदरच्या चेंडू अगोदरच. हा चौकार कॅन्सल असेल. षटक झालं होतं. पंच पॅनल आहेत. तुम्हाला पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पंचांवरती तुम्ही दबाव आणल्यानंतर समोरच्या संघाला पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पंच पॅनल आणि मैदानामध्ये खेळणारे खेळाडू यांच्या व्यतिरिक्त कोणीही डकआउट मधून बोललं जाणार नाही याची दक्षता घ्यायची. मैदानावरती खेळणारे 2 फलंदाज, आतमधील 9 खेळाडू आणि 2 पंच या व्यतिरिक्त कोणाचे बाहेरून आवाज असतील तर पॅनल्टीला सामोरं जावं लागेल याची दक्षता घ्यायची. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या असेल 14 धावा. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. दुसरं षटक गोल्डन षटक असेल. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला होता. साई याच्याकडून चेंडू येतो निर्धाव स्वरूपाचा. पुन्हा एकदा मयूर कशा प्रकारे सामोरं राहतोय बघायचं आहे. साई आणि इथे मात्र पायाला चेंडू आदळला जातोय. चेंडू येतो निर्धाव स्वरूपाचा. साईला काही चेंडू समजत नाहीये. नक्कीच LIC शिरगाव संघाला करो किंवा मरो स्थितीचा सामना असेल. कारण एका संघाचं या संघावरती भवितव्य लागलं गेलंय. तेच असेल गणेश कृपा उद्योग समूह संघाकडे. इथे मात्र खराब फलंदाजी केली जाते साई याच्याकडून. पूर्णतः खराब फलंदाजी. कारण कुठेतरी बॅट्समनची चॉईस चुकली गेले. कारण करण सारखा फलंदाज असून देखील नॉन स्ट्राईकच्या दिशेने साई याला पाठवलं गेलं. ते मात्र सलग 3 चेंडू निर्धाव येताना दिसतात गोल्डन षटकातील. कारण मित्रांनो या षटकावरती इथे धावा जमा करणं गरजेचं असेल. कारण ज्या धावा तुम्ही जमा करणार आहात त्या ते डबल येताना दिसतील. इथे मात्र पुन्हा एकदा 4था चेंडू निर्धाव. 4था चेंडू सलग निर्धाव येताना दिसते गोल्डन षटकातील. पुन्हा एकदा सामना करेल साई. अशा प्रकारे सामोरं राहतो बघायचा मयूरच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र पुन्हा एकदा 5वा चेंडू निर्धाव स्वरूपाचा. खराब फलंदाजी साई याच्याकडून. गोल्डन षटक असताना देखील फायदा उठवू शकत नाही. जरी देखील डबल धावा जमा केल्या असत्या तरी देखील 2 ते 4 धावा होताना इथे दिसल्या. इथे मात्र पुन्हा लेंथ बिघडली जाते. वाईट स्वरूपाची धावसंख्या येताना दिसेल. धावसंख्या होताना दिसेल 16 धावा. पुन्हा एकदा सामना करेल मयूरच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र पुन्हा खराब फलंदाजी. निर्धाव षटक म्हणजेच वाईट स्वरूपामध्ये 1 धाव इथे फक्त घेतली जाते. म्हणजे 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या होते 16 धावा. चला टीम मीटिंग कमी घ्यायचे. जय गणेश इलेक्ट्रिकल. आपला डिसिजन लगेच कळवायचा. लगेच घ्यायचं.
9 मिनिटं आपण वापरले गेलेत. अमोल वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक घेऊन येताना दिसेल. अमोल सामना करेल करण गोताड. कशा प्रकारे फलंदाजी करतो बघायचं आहे. पंच पॅनल नो चेंडू. सचिनसाठी नक्कीच मैदानामध्ये लहान मुलांचा गेम खेळताना दिसतात, कारण आतापर्यंत 9 मिनिटं वापरले गेलेत. नो चेंडू प्लस 4 एकूण 5 धावा. चांगला समाचार घेतला जातोय अमोलच्या गोलंदाजीवरती. या 5 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 22 धावा. पुन्हा एकदा सामना करेल अमोलच्या गोलंदाजीवरती करणला इथे फॉर्म मध्ये येणं गरजेचं असेल, कारण हा व्हाईट चेंडूने इथे एका धाव्याने संघाची धावसंख्या वाढतील. 23 धावा. पुन्हा एकदा सामना करेल करण. कशा प्रकारे सामोरं आता बघायचं आहे. इथे मात्र यॉर्करला चेंडू टाकला गेला. चांगला चेंडू हाताळला गेला, मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. धावसंख्या कायम असेल 23 धावा. पुन्हा एकदा सामना करेल करण अमोलच्या गोलंदाजीवरती. शॉर्ट पेटला चेंडू टाकले जातात. इथे उमेश माने इथे क्षेत्ररक्षण करताना दिसतील. चेंडू येतो निर्धाव स्वरूपाचा. नक्कीच चांगली गोलंदाजी हाताळली जाते. फटके खेळणे इथे गरजेचं आहे, कारण शॉर्ट पिच लाईन चेंडू हाताळले जात आहेत अमोल याच्याकडून. इथे मात्र 2 धावा नक्कीच घेतल्या जाणार या चेंडूवरती. आणि इथे मात्र शुभम नक्कीच वाढत्या वयाचे शूज घालून आलेले दिसतोय, कारण मैदानावरती शूज ठेवून जाताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल करण. आतापर्यंत पुन्हा एकदा 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 27 धावा. तिसऱ्या षटकातील अजूनही काही चेंडू शिल्लक असतील. आणि 9 चेंडू प्लस 4 एकूण 5 धावा. खराब क्षेत्ररक्षण उमेश माने यांच्याकडून. आणि बोनस स्वरूपामध्ये इथे धावा दिल्या जाते. या 5 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 32 धावा. साई याने नक्कीच अगोदरच्या षटकामध्ये चांगले फटके जर का खेळले असते, जरी 12 धावा जमा केल्या असत्या, 12 + 12 म्हणजे 24 धावा जमा झाल्या असत्या त्या षटकामध्ये, तिथे निर्धाव षटक खेळलं गेलं. साई याच्याकडून खराब फलंदाजी केली गेली आपल्या संघासाठी. आणि कुठेतरी पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. खराब गोलंदाजी आता मात्र अमोल याच्याकडून होताना दिसते आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी. धावसंख्या इथे वाढताना दिसते. 34 धावांपर्यंत मजल मारली गेले आतापर्यंत. जरी गोल्डन षटकामध्ये इथे मात्र धावबाद होताना दिसेल साई, कारण खराब फलंदाजी केली होती. नक्कीच इथे हा गडी माघारी परतला देखील काही फरक पडला नसेल LIC शिरगाव संघाला, कारण खराब फलंदाजी केली गेली. साई याच्याकडून गोल्डन षटकामध्ये एक देखील धाव काढली गेली नाही, परंतु 3 षटकाकडे संघाची धावसंख्या होताना दिसेल. 34 धावा. चला, शेवटची 3 मिनिटं शिल्लक असतील. 3 मिनिटांमध्ये जर का तुमचं षटक पूर्ण झालं नाही, पेनल्टीला सामोरं जावं लागेल. संदेश करण. अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. व्हाईट स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. चला, पंच नक्कीच स्थिर असतील, कारण अपील मध्ये तुमच्या जोर नाहीये. कारण नक्कीच आम्हाला माहिती आहे की तुम्ही जेवण करून आला नाहीयेत. पहिला व्हाईट चेंडू असेल, त्यानंतर धावसंख्या होताना दिसते 35 धावा. आणि खराब क्षेत्ररक्षण सचिन सांडे याच्याकडून. धावसंख्या होते पंच 39 धावा. हो,
39 धावा. हो, पुन्हा एकदा सामना करेल सध्याच्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा 4 धावा. मित्रांनो, आपण डकआउट मधून कमेंट करताय कारण पंच पॅनल आहेत उभे. तुमच्या डिसिजन वरती आम्ही पंच पॅनल जाणार नाहीये. पंचांना नो वाटेल तोच देणार आहेत. ते मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं. संदेश याच्याकडून निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतो. धावसंख्या होताना दिसते 43 धावा. पुन्हा एकदा सामना करे संदेशच्या गोलंदाजीवरती. खराब फलंदाजी केली जाते करण याच्याकडून. शॉर्ट पिच लाईन चेंडू हाताळले जातात तरी देखील चौकाराच्या दिशेने येताना दिसत नाहीये. नो प्लस 2 धावा अशा 3 धावा. नो प्लस 2 अशा 3 धावा. धावसंख्या होताना दिसते 43 धावा. पुन्हा एकदा सामना करेल करण. उर्वरित चेंडू येणं बाकी असेल अंतिम षटकातील. पुन्हा एकदा नो चेंडू. पुन्हा एकदा सामना करेल संदेशच्या गोलंदाजीवरती. आणि आता मात्र चौकाराच्या दिशेने चेंडू येताना दिसतोय. 4 षटकाकडे संघाची धावसंख्या होताना दिसेल 51 धावा. मर्यादित 4 षटकांमध्ये 24 चेंडू 52 धावांची गरज असेल. चला, रुद्र स्पोर्ट जय बैरी लगेच नाणेफेकीसाठी यायचंय. रुद्रा स्पोर्ट जय भैरी संगनायक नाणेफेकीसाठी मैदानावरती पंच पॅनल नाणेफेक करून घ्या लगेच.